नमस्कार. स्वतंत्र भारताची दैदिप्यमान 75 वर्षे या आमच्या विशेष मालिकेच्या 8व्या भागात आपलं स्वागत. 1967 मध्ये कृष्णा देसाई या कम्युनिस्ट कामगार नेत्याची हत्या झाली आणि कामगार वर्गावर मोठा आघात झाला. त्यानंतर 1975 मध्ये इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीचं समर्थन शिवसेनेने केल्यामुळे शिवसेनेचा कामगार संघटनावरचा प्रभाव कमी होऊ लागला. यात मोठा कामगार वर्ग होता तो म्हणजे गिरणी कामगार. गिरणी कामगारांच्या असंतोषाला 1981 मध्येच वाचा फुटू लागली होती. मात्र कोणतीही संघटना आपल्या पाठीशी नाही. या कामगारांच्या असंतोषातून एक नाव पुढे आलं, ते म्हणजे दत्ता सामंत. इंटक संघटनेचे दत्ता सामंत यांनी इतर उद्योगातल्या कामगारांचे पगार आणि बोनस वाढवण्यात मोठी भूमिका बजावलेली होती. त्यामुळे सर्व असंतुष्ट गिरणी कामगार दत्ता सामंत यांच्याकडे गेले आणि सामंत यांनी गिरणी कामगारांचं नेतृत्व स्वीकारलं. 18 जानेवारी 1982ला मुंबईतील जवळपास 2.5 लाख गिरणी कामगार एकाच वेळी संपावर गेले आणि 65 कापड गिरण्या एकाच वेळी बंद झाल्या. मुंबईत शुकशुकाट झाला. गिरण्यांचे भोंगे बंद पडले, यंत्र बंद पडली. पण या संपाची सरकारने काडी मात्र दखल घेतली नाही. इंदिरा गांधी यांनी संघटनांशी बोलणी करण्याचं नाकारलं. सप्टेंबर 1982ला दत्ता सामंत यांच्या नेतृत्वाखाली 1.5 लाख गिरणी कामगारांचा मोर्चा महाराष्ट्राच्या विधान भवनावर धडकला. पण सरकारच्या भूमिकेत कोणताच बदल झाला नाही. ना सरकार लवचिक झालं, ना दत्ता सामंत. या सगळ्यामुळे कामगारांची मात्र अन्नान्न दशा झाली. कामगार देशोधडीला लागले. अनेक जण आपली भांडीकुंडी विकून गावी परतले. संपाचं हत्यार नेस्तनाबूत करण्यात सरकारला यश आलं. पुढे बंद पडलेल्या गिरण्यांच्या जागा उद्योगपतींना विकण्यास सुरुवात झाली. NTCच्या मुंबई टेक्स्टाईल मिलची जागा DLF उद्योग समूहाला 702 कोटींना विकण्यात आली. अपोलो गिरणी 180 कोटीला, ज्युपिटर गिरणी 276 कोटीला विकली गेली. तर दादरच्या कोहिनूर मिलची जागा शिवसेनेचे नेते मनोहर जोशी आणि राज ठाकरे यांच्या कंपनीला 421 कोटींना विकली गेली. गिरण्या जाऊन मॉल्स आले, कामगार मात्र कफल्लक झाले. आणखी काय काय घडामोडी झाल्या 1982 ते 1986 या काळात, ते आता आपण पाहूया. 12 जुलै 1982ला नाबार्ड म्हणजे राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक या शिखर बँकेची स्थापना करण्यात आली. नाबार्डने राज्य सरकारांना दीर्घ मुदतीची कर्ज उपलब्ध करून दिलीच, शिवाय शेती, लघुउद्योग, ग्रामोद्योग, कुटीरोद्योग, हस्तोद्योग इत्यादी क्षेत्राच्या विकासासाठी अर्थसहाय्य सुरू केलं. स्वतंत्र भारतातील युवकांमध्ये विज्ञानविषयक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि त्यांची जिज्ञासा वाढावी या जवाहरलाल नेहरू यांच्या कल्पनेनुसार 1982 मध्ये मुंबईत नेहरू सायन्स सेंटर ही वास्तू साकारली गेली. विज्ञानात रस घेणाऱ्या जिज्ञासूंसाठी ही एक कार्यशाळा ठरावी अशा पद्धतीची या वास्तूची अनोखी रचना विख्यात वास्तुशास्त्रज्ञ अच्युत कानविंदे यांनी केली. 15 ऑगस्ट 1982 पासून भारतात पहिल्यांदा रंगीत स्वरूपात दूरदर्शनवर कार्यक्रम प्रसारित होण्यास सुरुवात झाली. हम लोग, ये जो है जिंदगी, करमचंद, नुक्कड, मालगुडी डेज, बुनियाद, वागळे की दुनिया, टिपू सुलतान आणि नंतर पुढे रामायण आणि महाभारत या मालिकांनी दूरदर्शनची लोकप्रियता कमालीची वाढली. ज्या साम्राज्यवादी इंग्लंडने भारतावर राज्य केलं त्याच इंग्लंडमधले दिग्दर्शक रिचर्ड ॲटनबरो यांनी दिग्दर्शित केलेला गांधी हा चित्रपट 30 नोव्हेंबर 1982ला प्रदर्शित झाला. जागतिक स्तरावर गाजलेल्या चित्रपटामुळे विस्मरणात जाऊ लागलेली महात्मा गांधी यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचं व्यक्तिमत्व देशभरासह विदेशातही पोहोचलं. 19 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर 1982 या काळात दिल्लीत पहिल्या आशियाई क्रीडा स्पर्धा म्हणजेच एशियाडचं आयोजन करण्यात आलं. 21 खेळांचा समावेश असलेल्या या स्पर्धेत आशिया खंडातल्या 33 देशातल्या 4595 खेळाडूंनी भाग घेतला. या स्पर्धेत चीनने सर्वाधिक पदकं मिळवली. दिलीप कुमार आणि अमिताभ बच्चन यांच्या अभिनयाची जबरदस्त जुगलबंदी असणारा शक्ती हा हिंदी चित्रपट 1982 साली प्रदर्शित झाला. शोलेनंतर रमेश सिप्पी यांची निर्मिती असलेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर तुफान लोकप्रियता मिळवली. 1983च्या ऑगस्ट महिन्यात इनसॅट 1B या बहुउद्देशीय उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. भारताच्या दूरसंचार, दूरदर्शन, आकाशवाणी आणि हवामानाचे अंदाज या क्षेत्रात या उपग्रहामुळे क्रांती घडून आली. त्यानंतर इनसॅट 1C आणि इनसॅट 1D हे उपग्रह देखील यशस्वीरित्या अंतराळात सोडण्यात आले. 14 डिसेंबर 1983ला मारुती 800 कार भारताच्या बाजारात आली. मारुती उद्योग लिमिटेड आणि जपानच्या सुझुकी कॉर्पोरेशन ऑफ जपान यांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या या छोटेखानी कारने भारतीय उद्योग विश्वात क्रांती घडवून आणली. 25 जून 1983ला इंग्लंडच्या लॉर्ड्स मैदानावर कपिल देवच्या भारतीय क्रिकेट संघाने वेस्ट इंडिजला हरवत विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली.
भारतीय क्रिकेट संघाचं हे दैदिप्यमान यश पुढील काळात भारतीय क्रिकेटमध्ये क्रांतिकारी परिवर्तन घडवून आणण्यास कारणीभूत ठरलं. रोदा या जागतिक कीर्तीच्या शिल्पकाराच्या शिल्पकृतीचं ऑगस्ट रोदा हे प्रदर्शन 1983ला दिल्ली आणि मुंबईत आयोजित करण्यात आलं. शिल्पकला, दृश्यकला आणि साहित्य यांचं नातं समजून घेऊ पाहणाऱ्या कलारसिकांसाठी हे प्रदर्शन म्हणजे अविस्मरणीय पर्वणी ठरली. मुंबईतील टोलेजंग इमारतीची सुरुवात 1983 साली कांचनजंगा या 28 मजली इमारतीने झाली. विख्यात वास्तुशास्त्रज्ञ चार्ल्स कोरिया यांनी साकारलेली आणि रचनात्मक सौंदर्यातून अलिशानतेचा प्रत्यय देणारी ही इमारत वास्तुशास्त्राच्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरली. 1983 मध्ये वेस्ट इंडिज संघाविरुद्ध चेन्नईमध्ये झालेल्या 6व्या क्रिकेट कसोटी सामन्यात द्विशतक ठोकून सुनील गावस्कर यांनी डॉन ब्रॅडमन यांच्या 29 शतकांचा जागतिक विक्रम पार केला. गावस्कर यांनी आपल्या कसोटी क्रिकेट कारकिर्दीत 34 शतकं ठोकली. 13 एप्रिल 1984ला ऑपरेशन मेघदूत या मोहिमेद्वारे भारताच्या लष्कर आणि हवाई दलांच्या तुकड्यांनी सियाचीनवर चढाई करून पाकिस्तानने जमवाजमव केलेल्या फौजांना पळवून लावलं आणि सियाचीनवर आपला हक्क शाबूत केला. सियाचीन क्षेत्रात 21,000 फूट उंचीवर सोनम येथे भारताने बांधलेलं हेलिपॅड हे जगातलं सर्वात उंच हेलिपॅड म्हणून ओळखलं जातं. दलित, आदिवासी आणि बहुजन कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करणाऱ्या कांशीराम यांनी 14 एप्रिल 1984ला बहुजन समाजाची स्थापना केली. या पक्षाने 1989 ते 2007 या काळात उत्तर प्रदेश विधानसभेत 13 जागांवरून 206 जागांपर्यंत मजल मारली. बसपच्या मायावती 1995 मध्ये उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या. अमृतसरमधील शिखांचं पवित्र स्थान असलेल्या सुवर्ण मंदिरात आश्रय घेतलेल्या भिंद्रनवाले आणि अन्य खलिस्तानवादी दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी इंदिरा गांधी यांनी 5 जून 1984ला ऑपरेशन ब्लू स्टार ही लष्करी कारवाई करण्याचा धाडसी निर्णय घेतला. यात भिंद्रनवाले यांच्यासह 492 दहशतवादी मारले गेले. या मोहिमेत लष्कराचे 70हून अधिक जवान आणि काही अधिकारी शहीद झाले. 2 एप्रिल ते 8 एप्रिल 1984 दरम्यान रशियाच्या सोयूज T-11 या अंतराळ यानातून भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा याने 7 दिवस यशस्वी प्रवास केला. अंतराळातून आपला भारत सारे जहां से अच्छा असं सांगणारे राकेश शर्मा हे भारताचे पहिले अंतराळवीर ठरले. ऑपरेशन ब्लू स्टारचा सूड म्हणून पंतप्रधान इंदिरा गांधी यांची त्यांच्याच सुरक्षा रक्षकांकडून 31 ऑक्टोबर 1984ला हत्या करण्यात आली. या रक्तरंजित सूडाच्या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला. यानंतर इंदिरा गांधी यांचे पुत्र राजीव गांधी भारताचे पंतप्रधान झाले. मध्य प्रदेशातल्या भोपाळमध्ये युनियन कार्बाइड या कारखान्यात 3 डिसेंबर 1984ला विषारी वायू गळती होऊन 20,000 माणसांचा जीव गेला. 5 लाखाहून अधिक नागरिकांना कायमचं अपंगत्व आलं. अनेकांची फुफ्फुसं निकामी झाली तर काहींचे डोळे गेले. ऑपरेशन ब्लू स्टार अंतर्गत पंजाबच्या सुवर्ण मंदिरात झालेल्या कारवाईचा बदला म्हणून कॅनडामधल्या खलिस्तानवादी दहशतवाद्यांनी 23 जून 1985ला एअर इंडियाच्या कानिष्क या विमानात स्फोट घडवून आणला. नवी दिल्लीला येणारं हे विमान 31,000 फूट उंचीवरून जात असताना विमानात स्फोट झाला आणि सर्वच्या सर्व म्हणजे 307 प्रवाशांसह 22 विमान कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. 7 डिसेंबर 1985ला बांगलादेशमध्ये भारतासह 7 देशांच्या सार्क म्हणजेच साऊथ एशियन अँड रिजनल कोऑपरेशन या संघटनेची स्थापना झाली. भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान आणि मालदीव या 7 देशांनी आर्थिक, सामाजिक, विज्ञान, तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक क्षेत्रात सार्कच्या माध्यमातून परस्पर सहकार्य करण्यावर भर दिला. राजीव गांधी प्रधानमंत्री असताना पहिल्यांदा 15 फेब्रुवारी 1985 रोजी पक्षांतर विरोधी कायदा संसदेने संमत केला. परंतु या कायद्यातील कमजोर तरतुदींचा फायदा घेऊन राजकारण्यांचं पक्षांतर सुरूच राहिल्यामुळे पुढे 1989 मध्ये या कायद्यात सुधारणा आणली गेली. पंजाबमधील अतिरेकी संघटना फोफावत चालल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने टाडा अर्थात टेररिस्ट अँड डिसरप्टिव्ह ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट हा कायदा संमत केला. केवळ संशयावरून एखाद्याला आरोपपत्र दाखल केल्याशिवाय 6 महिने कोठडीत टाकणं, न्यायालयाच्या परवानगीशिवाय कुणाचीही धरपकड करणं असे अनेक विशेष अधिकार या कायद्यामुळे सुरक्षा यंत्रणांना मिळाले. त्यामुळे या कायद्याचा अनेक वेळा गैरवापर झाला. 23 एप्रिल 1985ला सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या शहाबानो खटल्याचा निकाल भारतभर गाजला.
मुस्लिम घटस्फोटित स्त्री शहाबानू हिला घटनेनुसार पोटगी मागण्याचा हक्क आहे असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर भारतात समान नागरी संहिता म्हणजेच युनिफॉर्म सिव्हिल कोडचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. 1985 मध्ये राजीव गांधी यांनी कॉम्प्युटरच्या भागांच्या आयात करात मोठी सूट देण्याचा निर्णय घेतला. तसंच 100% निर्यात करणाऱ्या परदेशी कंपन्यांना भारतात उद्योग सुरू करण्यासाठी परवानगी दिली. त्यामुळे संगणक क्षेत्रात क्रांती घडून भारतीय सॉफ्टवेअर उद्योगाने पुढच्या काळात मोठी झेप घेतली. सोव्हिएत रशियाचे राष्ट्राध्यक्ष मिखाईल गोर्बाचेव यांनी नोव्हेंबर 1986ला भारताचा दौरा केला. भारताचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी आणि गोर्बाचेव यांच्यात अण्वस्त्र मुक्तीचा करार करण्यात आला. हा करार दिल्ली जाहीरनामा म्हणून प्रसिद्ध आहे. शेअर बाजारातले चढ उतार नियमितपणे एका विशिष्ट पद्धतीने मोजता यावेत म्हणून 2 जानेवारी 1986ला BSE इंडेक्स म्हणजेच सेन्सेक्स हे परिमाण सुरू केलं. भारतातल्या 30 महत्त्वाच्या कंपन्यांच्या शेअर्सचं मूल्य आधारभूत धरून सेन्सेक्सची मोजणी होऊ लागली. जिथे कुठल्याही देवाची मूर्ती नाही, कर्मकांड नाहीत, पुजारी नाहीत, धर्मगुरू नाहीत, तरीही सर्व धर्मीयांना एकत्र येऊन एकमेकांशी संवाद साधता यावा यासाठी दिल्लीत 1986 साली लोटस मंदिर उभारण्यात आलं. 125 देशातल्या वेगवेगळ्या धर्माचे जवळपास 8,000 नागरिक या मंदिराच्या उद्घाटनाला दिल्लीत हजर होते. 1986 मध्ये तामिळनाडूतल्या कावलूरमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स या वेधशाळेत वैना बापू टेलिस्कोपची स्थापना करण्यात आली. आशियातली ही सर्वात मोठी आणि सर्वात जास्त क्षमतेची दुर्बीण मानली जाते. भारताच्या शेतमालाची निर्यात प्रक्रिया सुलभ व्हावी या उद्देशाने अपेडा या प्राधिकरणाची फेब्रुवारी 1986 मध्ये स्थापना करण्यात आली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतल्या गुणवत्तेच्या निकषांचा अभ्यास करून अपेडाने भारतीय शेती उत्पादनांच्या निर्यातीचे निकष तयार केले. बिहारच्या तुरुंगात असलेला मोस्ट वॉन्टेड आंतरराष्ट्रीय गुन्हेगार चार्ल्स शोभराज याने 16 मार्च 1986ला तिहार तुरुंगातून नाट्यमयरित्या पलायन केलं आणि देशभर खळबळ उडाली. तुरुंगात केलेल्या पार्टीत त्याने अधिकाऱ्यांना झोपेच्या गोळ्या दिल्या आणि पळ काढला. त्यानंतर 8च दिवसात मधुकर झेंडे या पोलीस अधिकाऱ्याने सापळा रचून चार्ल्स शोभराजला गोव्यात अटक केली. तुम्हाला आमचा हा विशेष माहितीपूर्ण भाग कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नव्या भागात. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक TV.